नमस्कार मंडळी, आज आपण मकर संक्रांती स्पेशल तिळाचे लाडू तयार करणार आहोत। स्पेशल टिप्ससाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तिळाचे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे भाजलेले शेंगदाणे, तीळ, गूळ आणि तूप। आता आपण तिळाचे लाडू तयार करायला सुरुवात करूया। त्याच्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे। कढई गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तीळ टाकून घेणार आहोत आणि तीळ आपल्याला चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहेत। हे तिळाचे लाडू 2 ते 3 महिने सहजपणे टिकतात। अशा प्रकारे आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत। तिळाचे लाडू तयार करताना तुम्ही कोणत्याही प्रकारच्या तिळाचा वापर करू शकता। आता आपले तीळ छान भाजून झालेले आहेत। तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्सचा वापर केला तरी चालेल। आता आपण भाजलेले तीळ एका ताटामध्ये काढून घेणार आहोत। तीळ आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहोत। आता आपल्याला गुळाचा पाक तयार करून घ्यायचा आहे। एक मी कढई घेतलेली आहे। कढई गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकायचा आहे आणि मग बारीक कट केलेला गूळ टाकून घेणार आहोत। गूळ बारीक कट करून घ्यायचा आहे, त्यामुळे गुळाचा पाक छान होतो आणि पटकन विरघळला जातो। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही गूळ किसून घेतला तरीही चालेल। आता आपण गॅस कमी करून गूळ पूर्णपणे विरघळून घेणार आहोत। गूळ विरघळताना आपल्याला त्याच्यामध्ये 2 चमचे पाण्याचा वापर करायचा आहे, त्यामुळे आपले तिळाचे लाडू छान होतात। तिळाचे लाडू तयार करताना आपण जेवढ्या प्रमाणात तीळ घेतलेला असेल त्याच प्रमाणात आपल्याला गुळाचा वापर करायचा आहे। आता तुम्ही बघू शकता आपला गुळाचा पाक रेडी झालेला आहे। त्याच्यामध्ये भाजलेले तीळ, भाजलेले शेंगदाणे आणि आवडीप्रमाणे वेलची पावडर टाकून घेणार आहोत। आतापर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा। आता आपण सर्व मिक्स करून घेणार आहोत। अशा प्रकारे आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। इथे मी तिळाचे लाडू तयार करताना साधाच गुळाचा वापर केलेला आहे। आता तुम्ही बघू शकता आपले सर्व मिश्रण मिक्स करून झालेलं आहे। लाडू आपल्याला मिश्रण गरम असतानाच वळावे लागतात। तिळाच्या लाडूला आकार देण्यासाठी इथे मी वेगवेगळ्या आकाराच्या चमच्यांचा वापर केलेला आहे। असे केल्याने लाडू लवकर वळले जातात आणि लाडू वळताना हात भाजले जात नाहीत। आता आपण चमच्यामध्ये थोडंसं सारण घेऊन दुसऱ्या चमच्याने प्रेस करून घेणार आहोत। आता तुम्ही बघू शकता आपला तिळाचा लाडू तयार झालेला आहे। तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हाताने त्याला आकार सुद्धा देऊ शकता। अशा प्रकारे आपण तिळाचे लाडू तयार करून घेणार आहोत। सर्व तिळाचे लाडू तयार झालेले आहेत आणि एका प्लेटमध्ये मी ते काढून घेतलेले आहेत। ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा। फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी। बाय बाय।